हाय फ्रेंड्स, बेस्ट रेसिपी या चॅनलमध्ये मी तुमचं खूप मनापासून स्वागत करते। आज आपण चमचमीत, टेस्टी आणि तितकंच हेल्दी असं सूप कसं बनवायचं ते पाहणार आहोत। त्यासाठी कुकरच्या भांड्यामध्ये मी 2 ते 3 शेवग्याच्या शेंगा कट करून त्यांची थोडीशी सालं काढून घातलेली आहेत। 2 ते 2 कांदे घातलेले आहेत कट करून, 2 रफली चॉप केलेले टोमॅटो घातलेले आहेत, मीठ, हळद आणि थोडासा गरम मसाला आणि गरजेपुरतं पाणी घालून आपण त्याला 2 शिट्टी येऊपर्यंत शिजू देणार आहोत। कुकरच्या भांड्याला थंड होऊ देणार आहोत आणि थंड झाल्यानंतर त्यामधून आपण शेवग्याच्या जे शेंगा आहेत त्या बाहेर काढून घेणार आहोत। कुकर आता थंड झालेला आहे, त्यामधून आपण शेवग्याचे जे शेंगा आहेत त्या बाहेर काढून घेणार आहोत। एका सेपरेट डिश मध्ये आपण त्यांना काढून घेणार आहोत। जोपर्यंत मी शेवग्याच्या शेंगा कट करून घेत आहे, म्हणजे त्यांना असे फोडून घेत आहे आणि त्यांच्यातला गर बाजूला करून घेत आहे, तोपर्यंत तुम्ही एक काम नक्कीच करू शकता, ते म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। बेस्ट रेसिपी अँड मच मोर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्याबरोबर कनेक्ट राहा। अशा पद्धतीने मी एका वाटीमध्ये सर्व शेवग्याच्या शेंगांमधला गर काढून घेणार आहे। इथे मी दुसऱ्या बाउलमध्ये एक चाळणी ठेवून त्यामध्ये गाजर आणि कांदा जो आहे त्याचे आपण त्यातलं पाणी बाजूला करून घेणार आहोत आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत। त्याचबरोबर आपण याच्यामध्ये जी शेवग्याच्या शेंगांचा जो गर काढलेला होता तो आपण यामध्ये घालणार आहोत आणि ही सगळं मिश्रणची फाईन पेस्ट आपण बनवून घेणार आहोत। आता दुसऱ्या पॅन मध्ये मी इथे 1 चमचा बटर घेतलेला आहे। या बटर मध्येच तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही परत पुन्हा एकदा लसूण कट करून घालू शकता। येथे मी डायरेक्ट जे भाज्यांचं पाणी होतं ते घातलेलं आहे आणि जी पेस्ट करून घेतलेली होती आपण शेवग्याच्या शेंगा, टोमॅटो आणि कांद्याची, ती पेस्ट आपण यामध्ये घातलेली आहे। गरजेपुरते इथे पाणी घालणार आहोत, जेणेकरून सूपची जी कन्सिस्टन्सी असते तसं कन्सिस्टन्सीचा आपल्याला इथे सूप तयार होईल। इथे आपल्या सूपला खूप छान उकळी फुटलेली आहे। तुम्हाला जितक्या प्रमाणात इथे तिखट किंवा इथे जर तुम्हाला काळे मिरे जर जास्त प्रमाणात आवडत असतील तर तुम्ही काळे मिऱ्यांची पावडर घालू शकता। मी इथे जास्त प्रमाणात काळे मिरी पावडर घातलेली आहे, आमच्या घरामध्ये आवडते। इथे आपण कोथिंबीर घालून गार्निश केलेला आहे। सूप बनवून आपलं तयार झालेलं आहे। असंच गरमागरम सूप तुम्ही बनवून नक्की ट्राय करा, कसे बनले ते नक्की सांगा। तुम्हाला हवे असल्यास याच्यामध्ये तुम्ही चिली फ्लेक्स घालू शकता आणि लिंबू कोथिंबीर सोबत हे सर्व करा।